भक्तीचे ते वर्मजयाचे हती भक्तीचे ते वर्मजयाचे हते तया घरी शांती क्षमा दया अष्टमहा सिद्धी उलंघती द्वारी नवजती दुरी दवडिता तेथे दुष्टगुण न मिळे निशेष तेथे दुष्टगुण न मिळे निशेष चैतन्याचा वास झाला माझी अष्टमहा सिद्धी उलंघती द्वारी नवजती दुरी दवडिता संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ तुटली हळहळ त्रिगुणाची अष्टमहा सिद्धी उळंगती द्वारी नवजती दुरी दवडिता तुका म्हणे त्यांचा देव सर्व भार चालवी कामार होनिया अष्टमहा सिद्धी उळंगती द्वारी नवजती दुरी दवडिता भक्तीचे ते वर्मजयाचे हती भक्तीचे ते वर्मजयाचे हती तया घरी शांती क्षमा दया अष्टमहा सिद्धी ओळंगती द्वारी नवजती दुरी दवडिता अकारण करुणावरून आले भक्तवांच्या कल्पतरू अनंत कृपा सिंधू अखिल कोटी ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन भगवान श्री पंढरीनाथ विश्वमौली श्री ज्ञानोबाराया जगद्गुरु श्री तुकोबाराया आदि करून सर्व साधू संतांच्या कृपाशीर्वादाने तुम्हा सर्व भाविक सज्जन श्रोते मायबापांच्या उपस्थितीमध्ये वैकुंठवासी भुजंग मामा शेंदकर यांच्या गोड जेवणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व परिवाराच्या वतीनं आयोजित असलेला हा एक दिवसीय कीर्तन उत्सव आणि या उत्सवातील आजची ही सेवा सद्गुरुनाथांच्या चरणी परमात्मा पंढरीनाथाच्या चरणी समर्पित करण्याचं भाग्य सर्व परिवारानं दिलेल्या आमंत्रणामुळं जगन्नाथ मामांना दिलेल्या आमंत्रणामुळं माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. त्यानिमित्तानं तुकोबऱ्यांच्या गाथेतील पाच चरणाचा अत्यंत महत्त्वाचा प्रासादिक असा बहुतेकांच्या परिचयातील असणारा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. भक्तीचे ते वर्मजयाचे हाती तया घरी शांती क्षमा दया अष्टमहा सिद्धी ओळंगती द्वारी नवजती दुरी दवडिता. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु श्रीमंत श्री वैराग्य महामेरू वैराग्य राग रसिक श्री तुकोबाराया यांचा असून या अभंगामधून जगद्गुरु श्री तुकोबाराया भक्तीचं वर्म हाती सापडलेल्या भाविकाचं ऐश्वर या अभंगामधून प्रतिपादन करतायत. तुकोबाराया सांगतात भक्तीचे ते वर्म जयाचे हाती ज्याच्या हाती भक्तीचं वर्म आहे ज्याला भक्तीचं वर्म सापडलं त्याला भोग काय प्राप्त होतात ऐश्वर काय प्राप्त होतं. तुकोबाराया सांगतात तया घरी शांती क्षमा दया त्याच्या घरी शांती क्षमा दया हे सर्व दैवी गुण त्याला प्राप्त होतात. दैवी गुणच प्राप्त होतात असं नाही तर अष्टमहा सिद्धी ओळंगती द्वारी नवजती दुरी दवडिता अष्टमहा सिद्धी ओळंगती द्वारी. जगद्गुरु तुकोबाराया सांगतात अष्टमहा सिद्धी सुद्धा त्या भक्ताच्या घरी धावून येतात म्हणे त्यांच्या द्वारामध्ये उपस्थित राहतात उभ्या राहतात. नवजती दुरी दवडिता त्यांनी त्या महासिद्धींचा अव्हेर जरी केला तरी त्या त्यांना सोडून जात नाहीत. नवजती आहे ना शब्द हा न वजती
असा शब्द आहे. वजन शब्दाचा अर्थ आहे ना, त्यांचा त्याग जरी केला, त्यांचा तिरस्कार जरी केला, तरी त्या अष्टमहासिद्धी त्या भक्ताला सोडून दुसरीकडे जात नाहीत. अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी न वजती दुरी दवडिता, त्यांना सोडून दूर जात नाहीत म्हणे. मग महाराज त्यांना अष्टमहासिद्धी मिळाल्या, त्यांना दैवी गुण मिळाले, अजून काय मिळालं त्या भक्ताला तो कोबरे सांगतात, तेथे दुष्ट गुण न मिळे निशेष. ही त्यांची निर्विकार अवस्था आहे. तेथे दुष्ट गुण न मिळे, तिथं दुष्ट गुण मिळत नाही म्हणे. इथे एक थोडा विचार करावा लागतो, दुष्ट गुण म्हणजे कोणता गुण हो? तर दुर्गुणाला आपण दुष्ट गुण म्हणतो, बरोबर की नाही? अवगुण दुर्गुण त्या संताजवळ भक्ताजवळ सापडत नाही. पण तुकोबरांनी इथं एक पुढे शब्द घातलाय, निशेष. म्हणजे शेष रूपानं सुद्धा दुर्गुण त्यांच्याकडे नाही. म्हणजे पूर्वी दुर्गुण होता आणि त्याचं ते म्हणतात ना, सुम जळालं तरी त्याचा इथं पिळ सुद्धा राहिला नाही. तेथे दुष्ट गुण न मिळे निशेष. निशेष रूपानं दुर्गुणांची होळी झाली तिथं. गौरी जाळी तर खाली काय राहतं? राख राहते. लाकूड जाळलं तर कोळसा राहतो, पण गॅस जाळला तर ते कापूर जुनं झालं होता म्हणून नवीन पद्धतीत सांगितलं. गॅस जाळला तर खाली काहीच राहत नाही. तसं निशेष अवस्था आहे. लकडी जल कोयला भई, कोयला जल राख, मै दिवानी आईसी जली, न कोयला भई न राख. गोपी भावातलं एक पद आहे. भगवत चिंतनामध्ये ते भगवत भक्त इतके समरस झाले, एकरूप झाले, की त्यांच्याकडं दुर्गुणांचा कोळसा सुद्धा शिल्लक राहिला नाही. तेथे दुष्ट गुण न मिळे निशेष. म्हणजे काय झालं तर तुकोबारे सांगतात, चैतन्याचा वास झाला माझे, ते भगवत रूप झाले. सर्वांच्याच हृदयामध्ये देव आहे, पण भक्ताच्या हृदयामध्ये विशेष आहे. सोपं सांगतो, म्हणजे मला अवघड येतच नाही म्हणून सोपं सांगतो. गळ्यामध्ये आपण माळ घालतो तुळशीची, सर्वच मन्यांमधून दोरा गेलेला आहे की नाही? सूत्र अखंड आहे तो. सर्वच मन्यांमध्ये दोरा आहे, पण गुरु मन्यामध्ये जरा विशेष आहे. बरोबर आहे ना? सगळ्याच मन्यामध्ये दोरा आहे, पण गुरु मन्यामध्ये सगळीकडचा येऊन तिथं एकरूप झाला आणि तिथं पूर्ण संपला, पूर्णविराम आहे तिथं. तसं सर्वांच्याच हृदयात देव आहे, पण भक्ताच्या हृदयात विशेषत्वा नाही. चैतन्याचा वास झाला माझी, किंवा कापुराच्या वाती पाजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती, जीवत्व रूपानं त्यांची सर्वत समाप्ती झाली, ते भक्त देव रूप झाले. या अर्थानं तेथे दुष्ट गुण न मिळे निशेष, चैतन्याचा वास झाला माझी. आणि त्रैलोक्याचा धनीच त्यांच्या हृदयामध्ये स्थिर झाल्यानंतर आता काय त्यांच्या हृदयामध्ये इच्छा राहणार आहे म्हणून, संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ. त्यांचं सदा सर्व काळ चित्त संतुष्ट आहे. आपलंही चित्त संतुष्ट आहे, पण सदा सर्व काळ आहे का हो? बोला की. आपल्या चित्तामध्ये संतुष्टता आहे, पण सोयाबीन विकलं त्याची पट्टी आली की संतुष्ट, खर्चून संपली की पुन्हा असंतुष्ट, विमा आला की संतुष्ट, खर्चून संपला की पुढं असंतुष्ट. ही आपली अवस्था अशीच आहे. आपली संतुष्टी ही डगमगणारी आहे, पण संतांची संतुष्टी तशी नाही. महाराज वारशे विनसागरू, जैसा जळे नित्य निर्भरू, तैसा निरुपचारू संतोषी जो. ज्ञानोबा बोलतात की नाही, ज्यांचा संतोष कधी ढळतच नाही, संतुष्ट सर्वदा, स्वये व्यापक निर्धार, सर्वदा ज्यांचं हृदय संतुष्ट आहे, संतुष्ट सततम योगी. अनेक प्रमाण येतात याच्यासाठी, अनपेक्ष सुचिरदक्ष, अनपेक्ष. जे अनपेक्ष अवस्थेमध्ये आहे, जयाच्या ठाई पांडवा, अपेक्षे नाही रिगावा, सुखासे चढावा, जयाच्या स्नेह अर्थाने संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ. आणि नुसतं चित्त संतुष्ट आहे असं नाही, तर बाह्यरूपानं असणाऱ्या सगळ्या उपाधी सुद्धा त्यांच्या संपल्या, तुटली हळहळ त्रिगुणाची हळहळ तुटली. त्रिगुण म्हणजे सर्वांना, आता तुम्ही ज्ञात मंडळी आहात, मोठ्या साधू पुरुषांच्या मुखातून
आपण अनेक वेळेला चिंतन ऐकलेली मंडळी आहात. सद्गुरू अण्णांच्या मुखातून आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. आता मी काय बोलणार आहे पण तरी आता भजंग मामाची इच्छा होती वायगावला कीर्तन व्हावं म्हणून. 2 वर्ष प्रयत्नही झाला तसा पण लॉकडाऊननं कृपा केली, मेळ सगळा विस्कटून बसला. पण त्यांच्या हयातीमध्ये त्यांच्यासमोर सेवा करण्याचा योग प्राप्त झाला नाही. पण त्यांच्या देहावसानानंतर त्यांच्या गोड जेवणाची सेवा माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. आणि या अभंगाच्या रूपानं त्यांचंही काहीतरी वर्णन करता यावं या हेतून हा अभंग घेतलाय. तसा गोड जेवणाचा अभंग नाही, पण तसं तुकोबारांनी प्रकरण कुठंच दिलं नाही. 10व्याचा अभंग, वाढदिवसाचा अभंग, गोड जेवणाचा अभंग, सगळे अभंग तुकोबारांचे म्हटलं की ते गोडच आहेत, सगळे मंगलाचरण स्वरूपच आहेत. असाच विचार करावा लागतो. बऱ्याच वेळेला मोठ्या मोठ्या महापुरुषांनी संतपर अभंग पहिल्या दिवशी घेतलेला. काय म्हणे, तुकोबारायचा कुठलाही अभंग मंगल स्वरूपच आहे, त्याच्यामुळे मंगलाचरण असा. त्यामुळे कुठलाही अभंग कुठं घेतला तर अडचण नाही. पण एक सामान्यतः नियम असतो बाबा, उपदेशपर वगैरे अभंग घ्यावा असा. पण ते सगळे नियम आपण बाजूला ठेवून फक्त प्रेमामध्ये ही सेवा आहे, त्यामुळं तो अभंग, हा अभंग आपण सेवेकरिता निवडलेला आहे. त्यांची इच्छा बऱ्याच दिवसाची होती आणि म्हणून सर्व परिवारांनीही ही आणि हा सेवेचा योगही तसा जुळून आला आणि ती सेवा माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. कुठून वाढलं आपलं, तुम्ही सर्वांनी सर्वश्रुत आहात आपण, त्याच्यामुळं त्रिगुण काय हे सर्वांना माहीतच आहे. सत्व, रज आणि तम हे 3 गुण आहेत आणि हे 3 गुण साधूवर भक्तावर आपला प्रभाव करत नाहीत. प्रमाण सर्वांना ज्ञात आहे, सत्व रज तम बाधा नव्हे हरि भक्तासी कदा. ते भक्त निस्त्रैगुण्य आहेत गीतेच्या भाषेमध्ये. निस्त्रैगुण्य म्हणजे त्रिगुणात्मक नाहीत तर त्रिगुण रहित आहेत असे ते संत आहेत, ते भक्त आहेत. पण महाराज अहो, व्यवहारात जगायचं म्हटलं की या 3ही गुणाचा आश्रय करावाच लागतो. बरोबर आहे की नाही? माणूस रजोगुण थोडा का होईना असावा लागतो, तमोगुण थोडा का होईना असावा लागतो, सत्वगुण असलाच पाहिजे. फरक एवढाच आहे, जास्त सत्वगुण आणि कमी रजोगुण तमोगुण असतील तर त्याला चांगला माणूस म्हणतात. जास्त रजोगुण सत्वगुण आणि तमोगुण कमी असेल त्याला हे ले रागीट आहे, चिकट आहे, अमुक आहे, तमुक आहे म्हणतात. आणि जास्त तमोगुण, तमोगुण प्रधानता एखाद्याकडे असेल तर आळशी आहे वगैरे असं म्हटलं जातं. पण 3 गुण प्रत्येकामध्ये पाहायला मिळतात आणि व्यवहार करायचा म्हटला की 3ही गुण लागतात. आणि भक्ताचे जर 3ही गुण संपले तर त्यांचा व्यवहार चालायचा कसा? तुकोबाराय म्हणले त्यांचा व्यवहार चालायला भक्ताची गरज नाही. तुका म्हणे त्यांचा देव सर्व भार चालवी कामार भुनिया अष्टमहा सिद्धी वळंगती द्वारी नवजती दुरी दवडिता. असा जगद्गुरु तुकोबारायांचा अत्यंत महत्वाचा असा अभंग आहे. ज्या वारकऱ्यांनी आपलं आयुष्य भगवत सेवेमध्ये समर्पित केलं आणि भावरूपी भक्तीचं वर्म हृदयामध्ये धारण करून आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण कृतार्थ केला, सार्थक केला, अशा एका वारकऱ्याच्या अर्थात भुजंग मामाच्या गोड जेवणामध्ये आपण उपस्थित आहोत. तर त्या संबंधानं थोडं भक्तीचं वर्णन व्हावं या हेतून हा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. खरं तर 2 पद्धतीनं या अभंगाला सोडवलं जातं. पहिलं म्हणजे भक्तीचे ते वर्म, म्हणजे भक्तिरूपी वर्म ज्याच्या हाती आहे त्याचं तुकोबाराय वर्णन करतात, असाही भाव आहे. आणि भक्तीचं वर्म, भक्ती शब्दाला षष्ठी लावायची. भक्तीचं जे वर्म असेल, दुसरं कोणतं भक्तीमध्ये असणारं अंतर्भूत, ते वर्म ज्याच्या हाती आहे असाही विचार केला जातो. आपण जसं जमल तसं, सद्गुरुनाथ जशी कृपा करतील तशी चिंतन सेवा इथं करूया. अतिशय सुंदर पद्धतीनं सर्व परिवारानं केलेले हे आयोजन, त्यातली ही सेवा माझ्याकडे प्राप्त झालेली आहे आणि हा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. तसं कीर्तनाची संकल्पित वेळ 8 ते 10 आहे. बरोबर आहे की? मला वाटतं आता किती वाजले, संपलं की कीर्तन आता? पण इथून आता पुढचा आपला सगळा बोनस टाइम आहे. यथावकाश सद्गुरुनाथ जशी कृपा करतील तशी सेवा आपण आपल्या वेळेमध्ये सेवा पूर्ण करणार आहोत. एकदा सर्वांनी प्रेमाने
भजन करूया. विठोबा रमा भक्तीचे ते वर्म जयाची हती, भक्तीचे ते वर्म जयाची हती, तया घरी शांती क्षमा दया. अष्टमहा सिद्धी ओळंगती द्वारी, नवजती दुरी दवडिता. जगद्गुरु तुकोबारायांचा अत्यंत महत्वाचा असा हा अभंग आहे. या अभंगामधून जगद्गुरु श्री तुकोबाराय भक्तीचं वर्म ज्याच्या हाती आहे, त्या भाविकाचं वर्णन, त्याचं ऐश्वर्य, त्याचं वैभव काय आहे, त्याचं वर्णन महाराज या अभंगामधून करतायत. खरं पाहता परमार्थ असो की प्रपंच असो, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ते त्याचं वर्म कळायला पाहिजे. व्यवहारातही वर्म कळाल्याशिवाय व्यवहार पूर्णत्वाला जात नाही, आणि परमार्थातही परमार्थाचं वर्म कळाल्याशिवाय परमार्थ पूर्णत्वाला जात नाही. का जातो? जात नाही महाराज. प्रत्येक क्षेत्रामध्ये वर्म कळालं पाहिजे. आता ज्या निमित्तानं आज आपण कीर्तन सेवेमध्ये उपस्थित आहोत, कोणता कार्यक्रम आहे हा? गोड जीवन, याचंही वर्म कळालं पाहिजे. इथून सुरू करू, मग जाऊ पुढे अभंगाकडे. गोड जेवण शब्दाचा अर्थ काय हो? आपल्या ग्रामीण भाषेमध्ये याला कडू फेडणं म्हणतात. 13 दिवस ज्या दुःखामध्ये परिवार राहिला, त्या परिवाराला गोड धोड करून खाऊ घालून खऱ्या अर्थानं त्यांना गोड जेवण घालणं म्हणजे गोड जेवण आहे. पण मला अभ्यास करताना याचा अर्थ वेगळा वाटतो थोडा. आता जी दारू पिऊन ॲक्सिडेंट होऊन अमुक होऊन तमुक होऊन मेले, त्याचं गोड जेवण तिथपर्यंत ठीक आहे. काय काय दारू पिऊन सगळं शरीराचं वाटोळ करून मरतात, त्यांचं गोड जेवण तसं म्हणलं तर ठीक आहे, ती गोड करून खाऊ घालणं म्हणजे. आमच्या परिसरामध्ये एक भजन करी होता, कशाचा भजन करी, पण उगा आपलं चांगलं म्हणायचं, चांगलं म्हणायला येणारा होता असं म्हणतो. चांगला गायक होता, भजन करी नव्हता. सगळ्या लोकांनी त्याला सांगितलं, पण दारू प्यायचा भरपूर नाद त्याला. सगळ्यांनी सांगितलं, अरे राजा एवढं चांगलं भजन करतोस, देवाने एवढी कृपा केली, दारू सोडून दे. ऐ काय होतंय म्हणलं, दारू प्यायला म्हणजे लिव्हर खराब झालं. लिव्हर म्हणतात ना, काय ते लिव्हर खराब झालं. लोक म्हणले, आता तर प्यायचं बंद कर, आता खराब झालंयच की म्हणला. इतकी दिवस काय होतंय म्हणून प्याला, आता झाल्यावर खराब झालंयच की म्हणून मरायचंच आहे की आज ना उद्या म्हणला, पिऊन मरून गेला. खऱ्या अर्थानं असल्याचं गोड जेवण म्हणजे घरातल्याला गोड करून खाऊ घालावं, मिटवून टाकावं, ते गोड जेवण. पण एखाद्या वारकऱ्याचं, एखाद्या महापुरुषाचं, एखाद्या संतांचं, एखाद्या भगवत भक्ताचं गोड जेवण जेव्हा होत असतं, तेव्हा या गोड जेवणाची व्याख्या फक्त ताटातल्या जेवणापुरती राहत नाही. मला वाटलेलं सांगतो, या चुकीचंही असू शकेल, ते सगळं पुन्हा वापस मला द्या चुकीचं असेल तर. पण जेवण शब्दाचा जर अर्थ आपण केला, संतांनी फक्त तोंडानं जे खातो त्यालाच जेवण म्हटलेलं आहे का? बोला की ताटात जे पदार्थ वाढलेले जातात त्याला जेवण म्हटलेलं आहे का? नाही. कारण तुकोबारायांच्या बोलण्यातून जर विचार करायला लागलो आपण, सेवितोहारस. आता इथं सेवितोहारस म्हणजे कोणता? आमरस, सुधारस, का उसाचा रस, का अजून कशा कशाचे रस असतात, का पपईचा, कोणता रस? इथं जे रस शब्द वापरला तुकोबारायांनी, सेवितो, हा जेवण वाचक नाही. बर, जेवणालाच जर सेवन करणं असं म्हणायचं असतं, तर आता हेची जेऊ सवे घेऊ शिदोरी. कोणती शिदोरी आहे महाराज तुमची? हरिनामाचा खिचडी काला प्रेमी महिला साधने. आता हरिनामाचा काला कसा खायचा तोंडानं? मी जेवणाबद्दल बोलतोय, गोड जेवणाकडे जायचंय आपल्याला, पण जेवणाबद्दल बोलत जातोय. जेवण कस, जेवण म्हणजे काय? संतांनी फक्त आहार स्वीकारणं याला जेवण म्हटलेलं नाही. आणि तसं असतं तर तुकोबारा एका ठिकाणी म्हणले, आमचा देवच आहार आहे म्हणे. तुका म्हणे आहार झाला, तुका म्हणे आहार झाला, तुका म्हणे आहार झाला.
माझे सुनाई राजसाई राजे सुनाई राजसाई कमारे आहार जेवण हा फक्त ताटात वाढून आलेला जो आहार आहे त्याला जर म्हणायचं असतं तर तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठल आम्हासे विठ्ठल आमचा आहार झाला म्हणतात. मग तुकोबारांनी विठ्ठलाचा आहार कसा केला हो तर त्याचं उत्तर असं आहे जेवण या शब्दाचा अर्थ फक्त ताटातलं तोंडात घालणं एवढं जेवण होत नाही. जेवणाचे प्रकार पडतील काही. एक प्रकारचं जेवण आहे जे ताटात वाढून आलेल्या पदार्थांचं सेवन करणं. दुसरं एक जेवण आहे स्वीकारणं यालाही जेवण म्हणतात. पुढं केलेल्या व्यक्तीनं आपण तसंच वागणं याचाही अर्थ जेवण आहे सेवन करणं. जेविले ते संत मागे उष्टावळी अवघ्या पात्रावळी करुणी झाडा. तुकोबऱ्या बोलतात संत जेवून गेले त्यांच्या पात्रावरचं उष्ट उष्ट मी खातोय म्हणे तुमची उष्टावळी ते माझे भोजन झाडावे अंग नकीर पुंजे. आता इथे एक प्रश्न निर्माण होतो तुमची उष्टावळी ते माझे भोजन. वंदो चरण रज सेवू उष्टावळी याचा काय अर्थ आहे. इथं ताटातलंच उष्ट खाणं म्हणजे जेवण असा अर्थ होत नाही. तर त्यांनी जो परमार्थ शिकवला त्यांनी जो परमार्थ केला त्यांनी जो वैदिक सनातन संस्कृतीचा मार्ग दाखवला त्या मार्गानं आपल्या जीवनाला चालवणं म्हणजे खऱ्या अर्थानं ते जेवण आहे. त्यांच्याकडून काहीतरी प्राप्त करून घेऊन तसं जगण्याचा प्रयत्न करणं म्हणजे सुद्धा जेवण आहे. आणि आजचं जे गोड जेवण आहे ते परिवाराचं नाही आपल्या सगळ्यालाही गोड जेवण आहे. त्यांनी जे आपल्या जीवनामध्ये पारमार्थिक निष्ठा जोपासली अर्थात भुजंग मामाने जे आपल्या जीवनामध्ये निष्ठा जोपासली आता बसल्या बसल्या विषय चालू होता. अखंड मुखामध्ये रामकृष्ण हरी असायचं आणि ते हृदयातून लोक बघावं म्हणून न हो. आता आजकाल चालू झाला तसा ट्रेड जास्त लोक दिसले की रामकृष्ण हरी मोठ्यानं होते. नवीन आराधी आलेले दिसले की बायाच्या नक्की अंगात जास्त येते. ज्यांच्या खरंच देवी अंगात येते त्यांना प्रणाम आहे माझा त्याबद्दल संशय. पण जो दंभ आहे जे खोटंपण आहे त्यातलं ते निघालं पाहिजे. संप्रदायातलं सुद्धा निघालं पाहिजे. संप्रदाय सुद्धा खोटेपण घुसू लागलं. आता माफी मागतो पण आता खरं सांगतो एवढ्या गोड सांप्रदायिक चाली असताना फिल्मी चाली येऊ लागल्या. हा काय कमी दिलंय का संप्रदायानं आपल्याला. माझं वाढलं कुठून रामकृष्ण हरी म्हणायचे मामा ते अनन्य भावानं असायचं. ते आपल्या हृदयात धारण करणं त्यांनी जे आपल्याला जगून दाखवलं जे श्रुती स्मृतीचे अर्थ आपणाची होवो निमूर्त अनुष्ठाने जगा देत वडील जे. ज्ञानोबराय बोलतात सयत प्रमाणम कृते लोकस्तदनुवर्तते. मोठ्या लोकांनी जो मार्ग भक्तीचा परमार्थाचा निष्ठेचा मार्ग आपल्याला दाखवून गेले त्या मार्गानं मागं मागं चालणं म्हणजे खऱ्या अर्थानं ते जीवन आहे. ज्यांनी आपलं जीवन गोड भगवंताच्या सेवेमध्ये गोड अशा भगवंताच्या नामामध्ये घालवलं त्यांचंच जीवन गोड आहे. उग जाता जाता संगती सांगायची झाली ज्यांचं जीवन गोड आहे त्यांचंच जेवणही गोड आहे. आणि ते जेवण म्हणजे कोणतं जेवण त्यांच्या जीवनातली निष्ठा त्यांच्या जीवनातला परमार्थ त्यांच्या जीवनातली वारीविषयीची तळमळ कीर्तन प्रवचनाविषयीची तळमळ. खरं तर अण्णांच्या संगतीमध्येच
आयुष्यातला जवळजवळ महिन्यातला जवळजवळ 20 दिवसाचा काळ अण्णांच्या सोबत. कधीपासून? गोपाळांना पण नाही, आधीपासून म्हणजे त्या गोविंदांपासून, ज्यांनी परमार्थाची सेवा सोडली नाही. हा आदर्श आपल्या जीवनामध्ये घेऊन आपणही आपलं जीवन तसं घडवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे खऱ्या अर्थानं ते जेवण ठरेल, ते गोड जेवण ठरेल असं मला वाटतं. आता या चुकीचंही असू शकतं, कारण कसंही झालं तर अज्ञानी आहे, मागं पुढं होऊ शकतं. पण त्या गोड जेवणामध्ये आपण उपस्थित आहोत म्हणजे त्यांच्या त्या निष्ठेला, त्यांच्या त्या भगवत प्रेमाला साष्टांग प्रणाम आपण सर्वजण करू. तशी निष्ठा तशी भक्ती आपल्या हृदयात जागी व्हावी, हा निश्चय आजपासून करणं म्हणजे गोड जेवणाला सुरुवात झाली. आपल्या जी मेल्यावरच कोण बघितलंय आपलं गोड जेवण? आपण आत्ता जीवन निघायचं काय आहे ते गोड धोड म्हणजे सद्गुणांना हृदयामध्ये धारण करणं, ते खऱ्या अर्थानं या उत्सवाचं स्वरूप आहे. हे आपल्यासाठी झालं. आणि परिवाराच्या दृष्टीनं विचार केला तर परिवाराला ज्यांनी जे त्यांनी संस्कार दिले, चांगले विचार दिले, परमार्थिक आचार शिकवला, ते त्यांचे उपकार आहेत परिवारावर. आणि म्हणून परिवारानं त्यांच्या उपकाराच्या परतफेडी तर होऊ शकत नाही, पण उपकाराबद्दलची कृतज्ञता हृदयात धारण करून हा मोठा कृतज्ञतेचा उत्सव एक दिवशी ठेवलेला आहे असं सुद्धा म्हणायला काही हरकत नाही. अण्णांची प्रकृती ठीक नसल्यामुळे जनक अण्णा येऊन प्रवचनाची सेवा आपल्या सर्वांना समर्पित करून त्यांनी अण्णांच्या सेवेमध्ये पुन्हा वापस गेलेले आहेत. आता अण्णा आहेत, कृष्ण महाराज आहेत, ही सगळी मंडळी उपस्थित आहेत आणि एवढ्या सगळ्यांमध्ये मला उभा केलेला आहे म्हणजे आता ही जरा अवघड झालंय माझ्यासाठी. हे नेमकं माझ्यासाठी गोड जेवणच आहे का कसकसं आहे मला कळणार गेलं. हे गोड जेवणपेक्षा अवघड जेवण झालंय. पण तरीही सद्गुरुनाथ आणि तुम्हा सगळ्यांची प्रेमशक्ती जी सेवा वधवून घेईल ती सेवा आपण सर्वजण करणार आहोत. तर गोड जेवणातलं वर्म आपण बोलत होतो की नुसतं गोड खाणं म्हणजे वर्म नाही, तर त्यांच्या जीवनातल्या गोड विचारांना, त्यांच्या जीवनातल्या गोड आचारांना आपल्या जीवनात उतरवणं हे गोड जीवनाचं वर्म आहे. वर्म जाणलं पाहिजे, संसारामध्ये सुद्धा वर्म कळालं पाहिजे. महाराज तुकोबाराय बोलतात, जगामध्ये चालायला लागल्यानंतर अनेक गोष्टी सारख्या आहेत, पण त्यातलं वर्म ओळखलं पाहिजे. आणि वर्म ओळखणाराच खरा पारखी आहे. दोन्ही दिसती सारी, दोन्ही दिसती सारी, वर्म जान तो पारखी, वर्म जान तो पारखी, दोन्ही दिसती सते सारखे वर्म जाणे तो पारखी, एक तटस्थ मानसी एक सहजची आळसी. दोन्ही दिसती सारखी वर्म जाणे तो पारखी. तो कोबरा बोलतात काही माणसं कीर्तनामध्ये असं ध्यान लावून कीर्तन ऐकतात आणि काही त्याच्यापेक्षा पुढचं ध्यान लावतात. एक तटस्थ मानसी एक सहजची आळसी. तटस्थ बसलेली असतात काही काही ध्यान लावून कीर्तन ऐकतात. काही त्याच्या पलीकडचं ध्यान म्हणजे निद्रा समाधी स्थिती. ध्यानाच्या पलीकडची अवस्था समाधी आहे ना, आणि निद्रा समाधी स्थिती ही निद्रेत असतात, दिसायला सारखेच आहे. पण वर्म जाणे तो पारखी, व्यवहारातही वर्म कळावं लागतं. महाराज एक म्हातारं मेलं, हं म्हणा. आता गोष्ट आहे की गोष्ट सांगायला हं म्हणायला पाहिजे. आम्हाला लहानपणी म्हणायचे बाबा हं म्हणतो गोष्ट सांगतो म्हणायचे. तर मग ते एक आजोबा होते, आजोबा राजस्थान मधली गोष्ट. आणि त्यांनी जे वाटण्या होत्या की नाही वाटण्या, तर जमिनीच्या वगैरे वाटण्या मृत्यूपत्रामध्ये लिहिल्या. त्यांच्याकडे 17 उंट होते. किती?
17 उंट होते 17, आणि ते 17 उंटन पोरं होती 3. आता अवघड झालं की वाटणी करायचं. पण थोरला मुलगा होता तो स्वतःचा व्यापार वगैरे व्यवस्थित चांगलं चाललं होतं, त्याचं शहरामध्ये राहत होतं. मधवा होता त्याचंही जरा बऱ्यापैकी होतं, चांगलं होतं. निम्मी निम्मी म्हणजे असं व्यवस्थित विभाग करूनच उंट द्यावी असं काही नव्हतं, त्यांना उंट नाही दिली तरी चालायसारखं होतं. पण धाकटा होता तो गावीच राहिलेला होता. धाकटा म्हणतात ना इकडं लहानाला, लहान्या होता तो गावीच राहिलेला होता. त्याला मात्र जास्त उंट देणं अपेक्षित होतं पिताजीला, त्याच्या वडिलाला. त्याने मृत्यूपत्रामध्ये लिहिलं 17 उंटाचे 9 भाग करायचे, आणि त्यातला एक जो भाग तयार होतो तो थोरल्याला द्यायचा. 17 उंटाचे 3 भाग करायचे, त्यातला जो एक भाग होतो तो मधव्याला द्यायचा. आणि 17 उंटाचे 2 भाग करायचे, आणि त्यातला एक जो भाग होतो तो धाकट्याला द्यायचा. आता बघा, ही जमीन नाही, ही पैसा नाही. आता ह्या 17 भाग करताना उंट भागायचं कसं? याला 17 9 भाग होत नाहीत का? उंट आहे की ते उंट म्हणल्यावर भाग कसा होईल त्याचा? का त्याला काय मधून कसा भाग करायचा? सगळे चिंतेत बसले. वर्षश्राद्ध होऊन गेलेलं आणि मग ते वाटण्याचं विषय पडला ना समोर. सगळ्या गावातल्या लोकाला, प्रतिष्ठित लोकाला बोलवून घेतलं तिघाई भावानी. आता हे सगळे डोक्याला हात लावून बसले, आता कसं करावं? 2 दिवस गेले महाराजांनी, तिथून एक साधू जात होते, ते उंटावर बसून चालले होते. राजस्थानमध्ये उंट म्हणजे जसं आत्ता गाड्या तसं तेव्हा उंट असा विषय. साधूंनी बघितलं तर सगळ्याचे चेहरे असे चिंताक्रांत दिसले. महाराजांनी विचारलं, काय झालं रे, असे का तोंड करून बसलं? म्हणे काय सांगावं महाराज, एक म्हातारं होतं म्हणजे आयुष्यभर गावाला पिडलं, ती पिडलं, मेल्यावर सुद्धा वाटण्यात पिडलंय. बघा सगळ्या गावचा व्यापारच बंद केलाय म्हणले त्या तिघांनी. का आमची वाटणी करा मग तुमची वाट धरा म्हणतोय. मग आई 17 उंट आहेत म्हणले, याचा 9वा भाग होईना, 3रा होईना, 2रा होईना, कस करा? महाराजांनी सांगितलं, अरे अरे म्हणे असं झालं का? मग तुमच्या गावासाठी माझं कामच आहे म्हणे, साधूचं कामच आहे उपकार करीत राहणं, माझा उंट त्याच्यामध्ये मिसळा म्हणे, म्हणजे तुम्हाला विभाग करायला सोपं जाईल. आता 17 × 1 = 18. मी वर्मावर सांगतो बर का, वर्माचंच सांगतो तरी मी. 18 उंट झाले. आता 18 उंटाचे 9 भाग केल्यानंतर एका भागात किती येतात? 2 येतात ना, 2 थोरल्याला दिले. 18 उंटाचे 3 भाग केले, किती झाले? 6 6 6 झाले ना. मग त्यातले 6 मधव्याला दिले, एकूण उंट किती झाले? 8 झाले ना. आणि 18 उंटाचे किती भाग केले? 2 भाग केले. मग किती झाले? 9. 8 × 9 = 17. एक उंट आपला साधून घेतला, निघाले महाराज. उत्तर तिथंच होतं, पण ही वर्षभर बी डोक्याला हात लावून बसली असते तर सापडलं नसतं. वर्म कळावं लागतं, वर्म. आलं का ध्यानात? आम्हाला यायला तर लय वाढवू लागेल, तर तुमच्या आलं नसलं तर. म्हणजे मला गणित कळालं नव्हतं बरेच दिवस. सांगण्याचा हेतू काय माझा? वर्म कळावं लागतं महाराज. व्यवहार जरी जगायचा असला तरी काय कळलं पाहिजे? वर्म कळालं पाहिजे. आणि व्यवहारात जर वर्म नाही कळालं तर आपला व्यवहार निष्फल गेल्याशिवाय राहत नाही. नाही तर तोडीला परिसो बांधिला गळा शुक्ती काळा भे, असं झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून व्यवहारामधलं वर्म आहे. काय वर्म आहे व्यवहारातलं? तुकोबऱ्यांच्या भाषेनं सांगायचं झालं तर ताळेबंद करणं हे व्यवहारातलं वर्म आहे. ताळा असला पाहिजे, ताळा. लेखाजोखा म्हणा, आता आजकालच्या भाषेत त्याला काय म्हणतात बा, दिवसभरामध्ये किती गेलं, किती आलं, काय झालं, कसं झालं, याचं काय ठेवणं? ताळेबंद ठेवणं, ताळा ठेवणं हे व्यवहारातलं वर्म आहे. आणि ताळा नसेल तर तुकोबराय बोलले, तू का म्हणे ताळा नाही त्याचे Yeah.
व्यवहारामधलं वर्म काय तो का म्हणे ताळा नाही त्याची अवकळा, ताळा नाही त्याची अवकळा. अजून एक पद्धत आहे तुका म्हणे ताळा ज्याच्या जीव व्यवहारामध्ये ताळेबंद आहे नाही त्याची अवकळा, त्याची अवकळा कधी होत नाही म्हणे. म्हणजे व्यवहाराचं वर्म काय आहे? ताळेबंद हे व्यवहाराचं वर्म आहे. आपलं कसं आहे माहितीये का? ताळा नाहीच. आणि ज्याच्या व्यवहाराला ताळा नाही त्याच्या घराला ताळे लागले. लागले का नाही? मोठ्या मोठ्याच्या घराला ताळे. 80-80 एकराचे मालक 80 गुंठ्यात आले महाराज. 2 एकरात आले का? ना. तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा अशी अवस्था आहे. व्यवहारामध्ये ताळेला ताळा हे वर्म आहे. वर्म आहेच महाराज. व्यवहारातही वर्म लागतं तसं परमार्थिक क्षेत्रामध्ये सुद्धा वर्म आहे. एक एक मिनिटात सांगतो सगळं. मला मुख्य अभंगाकडे यायचं आहे. भक्तीचं वर्म अभंगातला मुख्य विषय आहे. पण वर्माचं महत्व कळावं म्हणून वर्माबद्दल बोलतो. ज्ञान मार्गी जे आहेत की नाही, ज्ञान मार्गाने निघालेले त्यांचंही एक वर्म आहे. कर्म मार्गातही वर्म आहे की नाही? योग मार्गाचंही काहीतरी एक वर्म आहे आणि भक्तीचं सुद्धा एक वर्म आहे. पहिल्यापासून निघू आपण. कर्म करत असताना सुद्धा कर्माचं एक वर्म आहे. कर्म तर सगळेच करतो आपण, कोण करत नाही कर्म? बोला. जवरे संग प्रकृतीचा तव त्यागून घडे कर्माचा. ज्ञानोबा बोलतात की नाही? तिसऱ्या अध्यायामध्ये या जगात कर्म करणार नाही म्हणणारा असा कोण आहे? थोडक्यात बोलू का? एका माणसानं ठरवलं मी कसलंच कर्म करणार नाही. आता जे ठरवलं ते तरी कर्मच आहे की नाही? बोला की ठरवलं बाबा मी काही करणार नाही, पण ठरवलं हे सुद्धा कर्म आहे. म्हणजे बरं काहीच करणार नाही ठरवलं आणि डोळे उघडले, डोळे बघायचं काम करतात की नाही? मग हे डोळ्याचं कर्म नाही का? नाही म्हणलं आता डोळे सुद्धा बंद केले, कानाजवळ कोणतरी येऊन रामकृष्ण हरी म्हणलं का चाललंय म्हणलं, कर्म झालं की नाही? कर्माचा त्याग होत नाही महाराज. कर्म प्रत्येक जण करतो, पण कर्माचं एक वर्म आहे. काय आहे कर्माचं वर्म? तर कर्माचं वर्म असं आहे, तीन वर्म, तीन गोष्टीचं ऐक्य करून एक वर्म काढावं लागतं कर्माचं. कर्म करत असताना मी करतो ही भावना नसावी. करणे का न करणे हे आघवे तोची जाणे, विश्व चळत सेजेने परमात्मेने. मी केलं हे भावना नसावी. ज्ञानोबरांनी एवढी ज्ञानेश्वरी मोठी लिहिली आणि शेवटी लिहिलं किंबहुना तुमचे केले. धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, येथ माझे जिवरले. ही कर्माचं वर्म आहे. कुठलंही काम करत असताना मी करतो नाही देव माझ्याकडून करून घेतो ही भावना. करणे न करणे दोन्ही लावो आणि प्रकृतीचे मानी. जनावर बोलतात की नाही, जे जे काही व्यापार करेसे का भोग न भोगीसी यज्ञेजसे नानाविध. हे सगळं कर्म देवाला अर्पण करणं हे कर्मातलं वर्म आहे. काय न वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात. करोमि यद यद सकलं परस्मैः नारायणायेति समर्पयामि. हे लक्ष देऊन म्हणलं पाहिजे, नाही तर बऱ्याच वेळेला ह्या श्लोकाचा फार मोठा घोटाळा आहे. तिकडं काही काही माणसं तर म्हणतात काय न वाचा मचिंद्र नामा. आता गावातला कोणता मचिंद्र की कोणता नामा की? काय न वाचा मनसेही इंद्रियही वा. वा म्हणजे किंवा. काय न वाचे न मनानं वा म्हणजे किंवा. बुद्ध्यात्मना बुद्धीनं वा प्रकृती स्वभावात. प्रकृती स्वभावानं यद यद करोमी यद यद. इथं यज्ञम नाही तिथं ते.
करो मी यद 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 म्हणजे जे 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 कर्म आम्ही करतो देवा कायेनं वाचेनं मनानं बुद्धीनं प्रकृती स्वभावानं करो मी यद यद सकलं परस्मै नारायणा येती समर्पयामी सगळी देवाला समर्पित करणं हे कर्माचं भरम अवघी कर्मेती झाली ब्रह्मार्पण अवघा जनार्दन ऐसे ऐकता दिवती साधू जन एका जनार्दनी बाधली निजुन झाली संध्या संधे हो माझा आत्माराम झाली संध्या संधे हो माझा आत्माराम अवघी कर्मेती झाली ब्रह्मार्पण ब्रह्मार्पण ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिनः अर्थानी म्हणा यत करोषी देव बोलतात हे यदश्नासी यज्जहोसे दधासी यत यत तपस्यसी कौंतेय तत् कुरुष्व मदर्पणम हे अवघड झालं का जरा देवाला कर्म अर्पण करायचं म्हणजे बऱ्याच वेळेला इथं कर्मठ विचार येतो म्हणजे कोणतंही काम करताना संकल्प करावा सुपारी घ्यावी ते रुपयाचं नाणं घ्यावं मला काही कळत नाही एवढं त्यातलं अक्षदा घ्याव्या त्याला हळदी कुंकू वाहावं आणि मग काय काय ते श्लोक असतात मलाही काही पाठ नाही ते अखेरी केलंच नाही तसलं काय तर आता काय सांगावं काय दुसऱ्यांनी धरा हात म्हणलं की धरायचं सोडा म्हणलं की सोडायचं काय पण म्हणतात ना काय काय असतं ते ममात्मना श्रुती स्मृती पुराणोक्त मग फलप्राप्त्यर्थम आणि ते तिथून पुढचं तर मला कधीच म्हणावं वाटलं मी म्हणतही नाही अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां म्हणजे मी माझे बायको लेकरं पोरं बाळं परिवार सहपरिवार सहकुटुंब सगळं झालं मग घरातले द्विपद दोन पायाचे चतुष्पद सहितानां चार पायाचे या सगळ्याला मिळून क्षेम आयुहू आरोग्य व्हायचं काय एक रुपयाचं नाणं ती सुपारी कुण्या कुण्या बाजूनं कितीदा पूजा करून कशी खंगून गेलेली आणि मागायचं एवढी काय पद्धत झाली का कर्म करायचं देवाला अर्पण करायचं म्हणजे ही कर्मठता नाही मला वाटलेला भाव सांगतो सद्गुरु कृपेण देवाला कर्म अर्पायचं म्हणजे काय करायचं तर आपल्या प्रत्येक केलेल्या कर्माला देवाची सन्मुखता ठेवायची मी हे करतोय पण भगवंतांनी हे मी केलेलं कर्म पाहून माझ्यावर प्रसन्न व्हावं त्यांनी मला एकदा दर्शन द्यावं एवढा भाव ठेवून कुठलंही काम केलं ते ब्रह्मार्पण झालं ते भगवत अर्पण झालं भगवत चरणारविंदी समर्पित झालं कीर्तन करून हे कीर्तन माझ्या देवाला आवडावं आणि देवानी मला जवळ घ्यावं हा भाव ठेवून कीर्तन केलं ते कीर्तन भगवत अर्पण कीर्तन करावं माणसं बोलवावे लोकांनी मला चांगलं म्हणावं भलं मोठं पुन्हा नारळाखाली पाकिट मिळावं या भावनेनं केलेलं कीर्तन सुद्धा परमार्थ घडत नाही पण सज्जन कसायानं तराजूमध्ये तोललेलं मांस विक्री सुद्धा ते परमार्थ ठरला का कारण ते करत असताना त्यांच्या हृदयामध्ये भगवत दर्शनाचा भगवत दर्शनाची आस होती म्हणजे कर्माचं मुख्य वर्म काय कर्म देवासाठी करावं ते कर्माचं वर्म आहे योगाचं वर्म काय योगश्चित्त निरोध चित्ताचा निरोध हे योगाचं वर्म आहे जोपर्यंत चित्त एकाग्र होणार नाही तोपर्यंत
योग साध्य होणार नाही महाराज. माफी मागतो पण खरं सांगतो, किती भी नागपुड्या दाबल्या, किती भी पोट हलवले ना, डोळे गरगरा फिरवले, मान फिरवली, काही भी केलं, चित्तच स्थिर नसेल तर योग काही सुद्धा करू शकत म्हणजे फळाला येत नाही. चित्त योगाचं वर्म आहे, चित्ताची एकाग्रता हे योगाचं वर्म आहे. स्थिरमासनमात्मनः भगवान बोलतात ना, शुचौदेशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः, तिथं आपलं आसन स्थिर पाहिजे. हे सांगत असताना ज्ञानोबारांना सांगायचं की आसन तर स्थिर पाहिजेच, पण आपलं मन रूपी आसन सुद्धा, मन सुद्धा स्थिर पाहिजे. हे योगाचं वर्म आहे. ज्ञानाचं वर्म काय, आता वेळ घालवत नाही, थोडक्यात बोलतो. ज्ञानात काही कमी नाही बरं. या ज्ञानशक्तीचे निपाडे हे अघवीची गा थोकडे, ज्ञानवराय बोलतात. तया ज्ञानाचे निप्रकाशे फिटले भेदा भेदाचे कडवसे, ज्ञानवराय बोलतात ना. सगळा भेदा भेद संपवणार ज्ञान आहे. त्या ज्ञानामध्ये सामर्थ्य मोठं आहे, पण ज्ञानामध्ये सुद्धा वर्म आहे. कोणतं वर्म आहे हो? ज्ञान बोलणं, नुसत्या बोलण्यातलं ज्ञान कधीच काम करत नाही. ज्ञानामध्ये जगणं पाहिजे, जगणं. कधी कधी आपण सगळेजण जवळून पाहिलेली मंडळी आहात, अण्णाला जर कोण म्हणू लागलं, अण्णा जरा तब्येत सांभाळा असं होऊ लागलं, तसं अण्णा म्हणायचे पिंड पोषकाच्या नको ज्ञान गोष्टी म्हणायचे की नाही. मी ऐकलंय असं तुम्हा सगळ्यांकडून, असं पिंड पोषकाच्या नको ज्ञान गोष्टी सांगण्यामध्ये ज्ञानाचं हे वर्म आहे की पिंड पोषण हे ज्ञानाचं साधन नाही. उदाहरण सांगतो, मला सांगा, शेताजी आपण गोठा बांधतो, काय म्हणतात तिकडे, कोटा म्हणतात का, गोठा, कोटा, कोटा बांधतो ना. कोटा कोणासाठी असतो? बैलासाठी. बैल कोट्यात बांधायसाठी असं आहे का? कोटा बैलांसाठी आहे, पण बैल मात्र शेतीसाठी आहेत. तसं हा प्रपंचाचा डोलारा आपल्यासाठी आहे, पण आपण या प्रपंचाच्या डोलाऱ्यासाठी नाही. मग तसं ज्ञान फक्त बोलण्याचा विषय नाही, ज्ञान जगण्याचा विषय आहे. म्हणून नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, एकतरी ओवी अभ्यासावी म्हटल्यावर जमलं असतं की, पण अभ्यास एवढाच विषय नाही तर अनुभव हा पुढचा विषय आहे. अनुभवलं पाहिजे जे ज्ञानात आपण बोलतो, जीव ब्रह्मैव न परहा ते अनुभवणं हे ज्ञानाचं वर्म आहे. आणि ज्ञानाच्या ठिकाणी जर आपण अनुभव स्वीकारला नाही तर खऱ्या अर्थानं ते ज्ञान अदृढम च हतम ज्ञानम, ज्ञान क्षीण होऊन जातं, संपून जातं. ज्ञानाचं वर्म आहे अनुभव, कृती हे ज्ञानाचं हे नाही. तुकोबारांनी ज्ञानाचं वैभव, ज्ञानाचं स्वरूप सांगत असताना एक अभंगच दिलाय सगळा, विठोबार गुंडाळुनी चिंध्या वाढविले पोट गरवार बोभाट जनामध्ये. महाराज बोलतात ना, उग चिरगुट गोळा केले ना पोटावर बांधले, आणि म्हणायला लागली गरवार बोभाट जनामध्ये. तू का म्हणे आणती काय पुढं, हा वांजतेची खरी भजिती दुसरी जनामध्ये. हे कुण्या एखाद्या माऊलीला दुखवण्यासाठीचे शब्द नाहीत. हे सगळे नुसतं तोंडानं बोलणार ज्ञान जे लोक आहे त्यांना तुकोबाराय म्हणले, यांनी उग शास्त्राचे पांडित्याचे शब्द पाठ केले, पण अंती तुका म्हणे अंती वांजतीची खरी. यांच्याकडे अनुभव रूपी पुत्र कधीच जन्माला येणार नाही, हे असेच उग बडबड थिंडणार म्हणे. म्हणून परमार्थामध्ये ज्ञानामध्ये शाब्दिकाचे काम नाही येथे, ज्ञानामध्ये अनुभवाला महत्व, अनुभवाला महत्व. म्हणून पुढे चला, ज्ञानाचं वर्म अनुभव आहे, तसंच भक्तीचं वर्म, भक्तीचं वर्म. आणि कसं आहे, वर्म जर शोधायचं असेल महाराज ते सहजासहजी सापडत नाही, देवानीच कृपा करावी लागते तेव्हा हे वर्म हाताला लागतं. कौग कोणालाही सापडतो? उदाहरण सांगतो, उदाहरण. आमच्या गावाजवळ एक गाव आहे,
तिथल्या माणसानं 2 वर्ष संगीताचे क्लासेस केले. संगीताचे म्हणजे म्युझिक बर का, दुसरीच कोणतं ध्यानात द्यायची नाही तर. शिकावं म्हणून क्लासिकल संगीत शिकावं म्हणून क्लासेस केले 2 वर्ष. 40 राग बसले 40, पण भजनाला म्हणायला बसलं की एक बी येत नाही. का, तालाचा पत्ताच नाही. समहितन 2 आवडावर जाऊन पडणार ह्यानं. समीवर दाखवावं का नाही, म्हणजे सम दाखवायला पाहिजे नाही भजनामध्ये. मला तर वाटतं स्वर जितका भजनामध्ये महत्वाचा आहे त्याही पेक्षा जास्त महत्वाचा ताल आहे. ताल, तालच नाही. भल्या भल्यांना शिकून ताल जमत नाही, जमत नाही ताल. मी का बोलतो हे त्या संगीतातलं वर्म आहे. आणि हे वर्म आणि काही काही भजन करी महाराज आयुष्यभर कुठं सारे गमप शिकलं नाही त्या लोकांनी, पण भजन म्हणायला लागले म्हणजे डुलता डुलता समाधी लागते का काय असं वाटतं भजन म्हणायला. का, त्यांच्यावर देवानं कृपा करून त्यांना ते वर्म दिलेलं आहे. वैकुंठवासी बंकट स्वामी महाराज जेव्हा काकडा करायचे स्वतः बालगंधर्व ऐकायला बसायचे आणि डुलायचे. बंकट स्वामींच्या चाली संस्थेमध्ये आजपर्यंत टिकलेल्या आहेत. सद्गुरु बोधे बाबांपर्यंत त्या राहिल्या, आताही पुढे आहेतच नाही असं नाही, पण आता जास्त गोंगाट सुटलाय दुसराच. पण खऱ्या अर्थानं वर्म गरजेचं आहे, पण वर्म सहजासहजी सापडत नाही, देवाची कृपा व्हावी लागते. तुका म्हणे कृपा करील नारायण, तुका म्हणे कृपा करील नारायण, तुका म्हणे कृपा करील नारायण, हे वर्म पडी खारे आत्मनिष्ठ जरी झाले जीवन, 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 म्हणे कृपा करील नारायण तरीच हे वर्म पडी ठावे. देवानी कृपा करावी लागते म्हणतो तुकोबाराय बोलतात. आईसे वर्म मज दावी नारायणा अंतरीच्या खुना प्रगटोने. वर्म गरजेच आहे. वर्म नाही कळालं तर केलेला सगळा सायास निष्फल होऊन जातो. वर्म नाही सापडलं तर निष्फल होतं की नाही. सुंदर भाजी केली, अट्टहासानं केली, इकडून आणली तिकडून आणली, मसाले अमुक तमुक सगळं केलं, पण मीठच जास्त पडलं तर. सगळी केलेली भाजी सगळं कष्ट वाया जातं की नाही. वर्म आहे, वर्म सापडावं लागतं. तसं भक्तीचं सुद्धा वर्म आहे महाराज. कोणतं वर्म आहे हो, भक्तीचं वर्म कोणतं आहे? भक्ती, भक्ती हेच एक वर्म आहे. सोपे वर्म आम्हा, पण आपण सगळे भक्ती करतोच तर भक्तीतलं वर्म जाणलं पाहिजे. भक्तीतलं कोणतं वर्म आहे? तर भक्तीचं वर्म आहे ते म्हणजे तुकोबाराय सांगतात
वर्म ते एक आहे धरावा भावा वर्म ते एक आहे वर्मते एक आहे दृढ धरावा भाव भक्तीचं वर्म येते म्हणजे भाव वेळ घालवत नाही अन्यथा एखाद्या सौभाग्यवतीनं अनेक प्रकारे शृंगार केला आधीच सुंदर आहे ना ते अंगाचे नि सुंदरपणे लेनिया अंगची होय लेणे तेथ अलंकारिले कवन कवने हे निर्वचेना आधीच माऊली सुंदर आहे सुंदर मेकअप केला तिनं मेकअप क्रीम हे ते लावून असं मस्त आता ते तुम्ही ऐकलं असेल पण सांगतो अजून एकदा हे तोंडाला क्रीम लावतात आजकाल ते क्रीम म्हणजे परदेशाच्या लोकांचा शिंबूड आहे म्हणे आता माझं मत काय आहे पैसे देऊन लोकांचा लावण्यापेक्षा न लावलेला बरा असं म्हणायचं आहे मला तुम्हाला काय वाटलं चांगलं वाटलं तुम्हाला बरं झालं बाबा काय काय सुंदर शृंगार केला शृंगार केला तरुण आहे सुंदर आहे त्यात शृंगार केला आणि शृंगार करून सुंदर वस्त्र अंगावर धारण केले सुंदर अलंकार गळ्यामध्ये परिधान केले किती सुंदर दिसेल होती माऊली लक्ष्मीचं प्रत्यक्ष रूप दिसायला लागेल पण कपाळाला कुंकू लिवायचं विसरली काय तिच्या सौंदर्याला सगळं माती जाईल का नाही सौंदर्य तिचं का सौभाग्यवतीचं ते प्रत्यक्ष मोठं लिहिलं तसं भक्ती आट्टासानं करतो महिन्याची वारी चालू आहे एवढं मोठं पाठांतर आहे डायरी तर निळी भर झाली आहे म्हणजे कीर्तनानं लिहून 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 सगळं चालू आहे उपास चालू आहे व्रत वैकल्य सगळं चालू आहे पण जर हृदयामध्ये भावच नसेल तर त्याच्या एवढ्या सगळ्या परमार्थाची किंमत काही सुद्धा नाही कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहे भावाविन देव कैसा काही नसू द्या पण परमार्थात काय लागतं काही न लगे एक Ah!
काही न लगे एक भावची कारण परमार्थामध्ये काही लागत नाही देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फारसे वित्त पण कधी कधी घोळ होत नुसतं भावच भक्तीचं वर्म जर सांगितलं तर सर्वजण तिला आमच्या मनात काही भाव नाही का काही कामं कमी आहेत का कीर्तनाला काय येतो मग भाव असल्याशिवाय येतो का बरोबर आहे भाव आहे म्हणूनच येतो आपण कीर्तनाला याबद्दल शंका नाही कसली थंड सुटली आहे गारवा सुटलाय आणि ऐकताना किती मन लाल ती कसली थंडी हाय कस जाता उगमसाखी ठाईस बैस नाही कर तरी आलो साधा भाव आहे काही भाव आहे महाराज उग बोलता तुमच्या मनातलं जरा जरा कवा इतके दिवस ऐकून बोलत होतो आता अनुभवून बोलतोय फरक एवढाचा असो भाव असल्याशिवाय आलो का महाराज भाव आहे म्हणून तर आलो आणि भक्तीचं वर्म जर भाव आहे तर मग आम्हाला या अनुभूती काय येत नाहीत तर त्याचं अजून एक उत्तर आहे तुकोबारांनी फक्त भाव हे वर्म सांगितलं नाही वर्म ते एक आहे दृढ धरावा भाव इथं आपला गोळ आहे आपला भाव दृढ नाही दृढ शब्दाचा अर्थ आहे निर्धार पक्का भाव पाहिजे महाराज पक्का हे लोक असं काही बी या भावाचा अर्थ करतील म्हणून आणखीन एका ठिकाणी तुकोबारांनी भक्तीचं वर्म सांगताना सांगितलं निष्ठावंत भाव पुढं सांगितलं निर्धार हे वर्म निर्धार हे वर्म सांगितलं कितीही प्रतिकूलता निर्माण झाली तर देवावरचा भाव यत किंचित न ढळणं हे भक्तीचं वर्म आहे तुकोबारायला एक जण म्हणला काय महाराज एवढं देवाचं भजन करता तुम्ही तुमचं दिवाळं काढावं देवानं तुकोबारांचा भाव हा निर्धार रूप आहे निष्ठावंत भाव आहे दृढ भाव आहे त्याचा परिणाम तुकोबारांनी होय हो कस केलं की बघा देवानं म्हणले ना उलट म्हणाले मूर्ख माणसा पैसा ज्या झाला असता तर मला अभिमान आला असता म्हणून देवानं असं केलं भाग्य द्यावे तरी अंगी भरे ताठा या लागी करंठा करून ठेवी एक जण मला वरती राहू द्या चांगलं तुम्हाला जीव लावणारी बायको मिलीन सारखं राग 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 करणारी राहिली करा का तुमच्या देवानं असं तुकोबारांनी काय सांगू स्त्री द्यावी गुणवती तिपे गुंते आशा म्हणून या लागी कर्कशा करून ठेवी कसल्याही प्रतिकूलतेत भाव न डगमगन हे वर्म आहे भानुदास महाराजांचा एक अभंग आहे काय व्हायचंय ते हो देवा पण आम्ही मात्र तुझ्या चरणाला सोडणार नाही आहे की नाही जरी आकाशवर पडो ब्रह्मगोळ भंगाला पडवा नाळ त्रिभुवन खाय परी मी तुझी चवास पाहे का विठोबा न करी माझी ताला पंगीला जरी हे आकाशवर पडू पाहे हे ब्रह्मांड लयाला जाऊ आकाश आमच्यावर पडू वडवानळ त्रिभुवन खाय ही सगळी पृथ्वी नष्ट हो हे की नाही सप्तसागर एकवट होती जय हे विरोणी जाय क्षिते पंचमहाभूते प्रळय पावते परे मी तुझाची सांगाती गा विठोबा न करी आणि काचा पांगिला नामधारक तुझाची अंकिला कशासाठी बोलतो मी ही दृढ भावाची अवस्था आहे काहीही झालं तरी आपला भाव डगमगन न डगमगन ही भक्तीचं वर्म आहे आणि असा भाव ज्या दिवशी हृदयात येतो की नाही निर्धार द्रोहबाळाचा निर्धार येतो भक्त प्रल्हादाचा भाव येतो किती आघात अरे जग त्रास द्यायला तर बापाला माणूस जाऊन सांगेल
पण प्रत्यक्ष आपला जगत आपला जन्मदाता बाप त्रास देऊ लागला तरी आपली श्रद्धा येत किंचितही प्रल्हादाची डर. द्रोबाळ धाकट्या आईनं ओरडली म्हणून मोठ्या आईकडे येऊन म्हणजे आपल्या आईला येऊन सांगितलं सुनीतीला. आईनं सांगितलं कुठं ती रागात जरी बोलली तरी खरंच बोलली म्हणे. अरे जीवनाचं खरं सार्थक बापाच्या मांडीवर बसण्यात नाही. जगत जनिता जगत पिता भगवान श्री प्रभूच्या मांडीवर बसण्यात जीवनाचं खरं सार्थक आहे. मग यानं विचारलं देव कुठं आहे. आईनं सहज सांगितलं जंगलात राहतो. देव कुठं राहतो. जंगलात राहतो. निघाला ध्रुव जंगलात. वाटेत नारदांनी येऊन त्याला समजवलं. ए म्हणले येड्या कोण सांगितले तुला ह्या एवढ्या बालपणात भजन करायला. घरी जा मस्त खेळायचं करायचं वय आहे. लग्न बायको लेकरं होतील पोरं झाले त्यांच्या हातात कारभार द्यावं मग नादाला लागावं इकडल्या. ह्या वयात नाद करतात हो इकडला जा ना घरी. ध्रुवानं सांगितलं बाबा माझ्या आईनं मला शिकवलंय संत भेटले तर त्यांच्या चरणावर आपलं डोकं ठेवावं आणि देव कसा भेटेल विचारावं. तुम्हाला देव कसा भेटेल सांगायचं असलं सांगा नाही तर मला आशीर्वाद द्या मी माझ्या मार्गाने जातो मी आता माघारी जाणार नाही. हा निर्धार पाहिला मग डोक्यावर हात ठेवला. ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादश अक्षरी मंत्राचा उपदेश केला. सांगितलं इथून सरळ यमुनेच्या काठानं चालत जा पुढं मधुवन लागेल. मधुवनामध्ये भविष्यामध्ये द्वापर युगात भगवान रासक्रीडा करणार आहे ते पवित्र वन आहे तिथं जाऊन तप कर तुला देव नक्की भेटतील. आणि ध्रुवानं 4 महिन्यात देव मिळवला. 4 महिने तर का लागले हो. निर्धार व्हायचा बाकी होता म्हणून लागले. पहिल्या महिन्यात बोर फळं कवठं वगैरे खाऊन तप केलं. देव भेटले नाहीत. विचार केला आपलं तप कमी पडतंय. फळं सोडून दिले. वाळलेली पानं वाळलेलं गवत खाऊन 1 महिना तप केलं तरी देव भेटले नाहीत. पुन्हा विचार केला आपलं तप कमी पडतं. फक्त पाणी पिऊन 1 महिना तप केलं. किती झाले. 3 महिने झाले तरी देवाचं दर्शन झालं नाही. पुढं पाणी 15 दिवसाला एकदा पिऊन तप केलं. 4 महिने झाले. किती झाले. 4 झाले. 4 महिने झाले. 15 दिवसाला एकदा पाणी पिऊन असं 1 महिना तप केलं म्हणजे 4 महिने झाले. देव भेटले नाहीत. आता विचार केला पाणीही प्यायचं नाही फक्त श्वास घेतला. 1 महिना गेला देव भेटले नाहीत. आता ठरवलं की जोपर्यंत देव भेटत नाही तोपर्यंत श्वासही घ्यायचा नाही. आणि त्या क्षणी देव पुढे प्रगट झाले. रामसुखदासजी महाराज म्हणायचे बाबा रे देव का भेटत नाही. देवाशिवाय आपण जगायलो म्हणून देव भेटत नाही. ज्या दिवशी मनाची अवस्था अशी होईल की देव भेटल्याशिवाय मी जगणारच नाही त्या दिवशी देव समोर आल्याशिवाय राहत नाही. निश्चयाचे बळ असा दृढ भाव असा निर्धार मनामध्ये पक्का झाला की देव येतो. देव भगवान बोलतात. शुकाचार्य व्यास महर्षी सांगतात सकल भुवन मध्ये निर्धनास्ते पिधन्या निवसती हृदय एषाम श्री हरेर भक्तिरेका हरिरपि निजलोकम सर्वथा तो विहाय प्रविशती हृदय तेषाम भक्तिसूत्रोपनद्ध. देव सुद्धा वैकुंठाचा त्याग करून त्यांच्या हृदयात येतो. कोणाच्या. निवसती हृदय एषाम ज्यांच्या हृदयामध्ये भगवंताची एकविध भक्ती निष्ठावान भक्ती स्थिर आहे देव सुद्धा तिथं येतो. आणि ज्यांना हे भावरूपी वर्म हातात सापडलं त्यांच्या हृदयात देव आला. आणि देव आला की बाकीच्याला या म्हणावं लागत नाही. अनायाशी सगळं ऐश्वर त्याला मिळालं म्हणून तुकोबराय सांगतात भक्तीचे ते वर्म जयाची हाती. मग भक्तीचं वर्म हाती आलं देव आला. आणि देवच आला म्हणून तया घरी शांती क्षमा दया त्याच्या घरी शांती क्षमा दया हे सर्व दैवी येतात. असं कसं काय. कारण देव आला की बाकीच्याला यावंच लागतं. महाराज उदाहरण सांगू का. प्रधानमंत्री येणार म्हणल्यावर आमदाराला वेगळं आमंत्रण द्यावं लागतं का. पंतप्रधान येणार म्हणल्यावर आमदार पळतच आले की. तसं देव येणार म्हणल्यावर बाकीचं सगळं आलंच की. एक तिघं मित्र होते. 1 मिनिटात सांगतो वेळ संपली आपली. तशी तवाच संपले पण आता सुद्धा संपली 11 वाजले. त्याच्यामुळं आणि बऱ्याच गावची भजनी मंडळी आलेली चाली भरपूर होणार असतील कदाचित त्यामुळं आता काही मी जास्त बोलणार नाही. तिघं मित्र होते. हा म्हणा ऑय
नाही सोडणू का हो। तिघ मित्र होते, एक भरपूर शिकलेला, एक बऱ्यापैकी शिकलेला आणि एक निव्वळ न शिकलेला, अडाणी नव्हता। फरक आहे, हा फरक आहे। बरेच शिकलेले अडाणी आहेत पण न शिकलेले सुद्धा हुशार आहे, काही की नाही, हे खरं आहे। तुम्हाला तसं वाटलं तर परीक्षा घेऊन बघा तुम्ही। न शिकलेले बऱ्याच वेळेला शिकलेल्याला पाणी पाजवतात। आता वेळ नाही मला ते बोलायला। तिघ लहानपणी एकत्र एका गल्लीत राहिलेले, शिकत शिकत एक मोठा झाला, चांगलं शिकला, मधवाही ते तसंच झालं, बऱ्यापैकी शिकला। आणि हे तिघं मिळून राजाकडे गेले आणि पहिल्यांदा आपलं सर्टिफिकेट दाखवलं, म्हणे का मी एवढं शिकलो आहे, मला नोकरी द्या। राजानं त्याचे स्कोरिंग पाहिली, म्हणजे किती मार्क्स मिळवले, कसा त्याचं अभ्यास आहे, सगळं बघितलं। सांगितलं याला 1,00,000 पगाराची नोकरी द्या। दुसऱ्याचं बघितलं, तोही बऱ्यापैकी शिक, याला 70,000 नोकरी द्या, म्हणे 70,000 महिना। तिसऱ्यानं विचार केला, हे एवढं शिकलेले आहेत, एकाला 1,00,000 पगार झाली, एकाला 70,000। मी जर काही शिकलेलं नाही असं म्हणालो, नक्की या दोघांच्या घोड्याचा खराळा करायचं काम माझ्याकडे। आपल्याला काय म्हणून घेणार, शिकलोच नाही आपण, आपल्याला राजा काय म्हणून घेणार। स्वाभाविक आहे ना, कुठली तरी चपराशाची अमुक तमुक असलीच नोकरी मिळणार। म्हणून विचार केला आणि ह्यानं आता किती हुशार आहे बघा, शिकलेलं नाही पण हुशार। राजाकडं बघितलं, मोठ्या मोठ्यानं रडायलं। राजा म्हणला, अरे काय झालं तुला रडायला, काय दुःख, काय काय तुला अडचण, काय काय घरी काय अडचण? म्हणलं काय? म्हणलं काही नाही, मला बाप नाही, माय नाही, बहीण नाही, भाऊ नाही, कोण नाही। मग रडतोस का? तुमचं दर्शन झालं ही आनंद आश्रय आहेत। राजा म्हणजे देव आहे, देवाने स्वतः आपली विभूती सांगितली म्हणे राजा। मग मला आनंद वाटला, प्रत्यक्ष देवाचं आज दर्शन झालं, आता मला देवानं उचललं तरी हरकत नाही। राजाला भावनिक केलं हो, आणि पहिल्याचे राजे हुशार जेवढे होते का तेवढेच हेळवाक नाही पण भावनिक होते। एखादा स्तुती करणारा जर भेटला तर त्याला काय देतील गणित नाही। मला रडायला मोठ्या मोठ्यानं, बास म्हणे माझं जीवनाचं कल्याण झालं, आता मला काही नको, काही नाही महाराज, तुमचं दर्शन झालं। राजाने म्हणलं, काय मागायचं ते माग? हे ना म्हणलं, आता मागितलं नाही म्हणतं 50 एकर तर इनाम मिळणार म्हणे। स्वाभाविक आहे ना, असा बोलू लागला रडू रडू। राजानं शेवटी विचार, आणि पुन्हा याच्या लक्षात आलं, 50 एकर इनाम मागितला की ही स्वार्थ आहे म्हणून राजाच्या लक्षात येईल, नकोच मला ही भानगड। नाही म्हणे मला काही नको राजेसाहेब। राजाने सांगितलं, नाही नाही मागच म्हणे, तू एवढा प्रेम करणारा माझ्यावर कोणीतरी भेटला म्हणे, वा वा वा, खरं मला आनंद वाटला। काय पाहिजे सांग? ह्यानं म्हणलं, का राजेसाहेब मला काही नको, पण तुम्ही म्हणता म्हणून एक विनंती आहे, दिवाळीतल्या सणामध्ये एक दिवस तुम्ही या गरीबाच्या घरी या। राजा एवढा खुश झालता, त्यानं मला एक दिवस का बरं, हेतून पुढच्या माझ्या सगळ्या दिवाळी तुझ्या घरीच, म्हणजे 5 दिवस तुझ्या घरीच दिवाळी साजरी होईल। ऍग्रीमेंट झाली, ह्यानं उड्या मारीत निघाला। ती दोस्त म्हणली, येड्या माणसा, अरे जमीन मागितलं असतं तर 10-5 एकर कुठतर मिळाली तर असती। ह्यानं म्हणलं, जावा तिकडे, म्हणलं तुमच्यापेक्षा लेशान। आणि मग बाहेर पडला की मंत्रिमंडळ पळत आलं, नियमच आहे ना। हो म्हणे, तुम्ही राजाला बोलव ना म्हणे। हो, मग राजाला हे असं लागतं, तसं लागतं, राहायला असं अशी रूम लागते, असं लागतं। म्हणलं, कुणाला सांगलो? अरे तुला सांगतोय। म्हणलं, कशाचं काय, मीच देवळात झोपतो, मला घरणादार बायको ना लेकर, काय बहीण ना भाऊ, माय ना बाप ना। आणि म्हणले, मला देवाला, आपलं राजाला झोपायची व्यवस्था देवळातच का? म्हणले, कसं करणार बाकीचं कसं काय? म्हणलं, काय एक चटई आहे। म्हणला, राजा आला की उभी हातरायच्या ऐवजी आडवी हातरतो, मग काय होईल? आम्ही दोघं बी कमरपासून वर सतर त्या चटईवर आणि खाली पाय, पायाचं काय असतंय? म्हणला, हे म्हणले, अरे हे ना नक्की आपल्याला म्हणजे सजा बसवल्याशिवाय राहत नाही। एकानं सांगितलं, हो आपण बरंच काय काय खाल्लंय म्हणले मधलं भ्रष्टाचार करून, मी घर बांधून देतो म्हणे याला। एका मंत्र्यानं म्हणलं, का राजा राहणार म्हणल्यावर घर काय 2 BHK 3 BHK राहील का? राजवाड्यासारखं घर,
घर बांधून द्यायचं एकानं मान्य केलं, दुसऱ्याने विचारलं हे बाबा घराचं मिटलं पण खाय प्यायची तर काय व्यवस्था, रोज दोन घरं मागतो म्हणला. राजा आल्यावर पाच घरं मागतो आणि जी भिक्षेत आलेला असेल ती दोघं मिळून वाटून खातो म्हणे. काय एकानं सांगितलं हे असं नको म्हणे, राजदरबारातून जी आर काढला आणि याला इनाम म्हणून 100 एकर जमीन दिली. कशासाठी? राजा आल्यानंतर त्याची व्यवस्था लावायची म्हणून. मधल्या पण तिसऱ्याने विचारला अरे स्वयंपाक करायला काय सांगू, बायकोच नाही तर कुठला स्वयंपाक करू. मग एकानं सुशील सुंदर सुकुमार हा अशी एक मुलगी पाहिली त्या याचं लग्न लावून दिलं. आता ह्यानं मागितलंय कुणाला? ह्यानं शेत मागितलं होतं, घर मागितलं होतं, बायको मागितली होती, मिळालं का नाही? एवढंच नाही, गावात आला आणि गावातल्या वट्ट्यावर उभारून बोलू लागला, दिवाळीला 5 दिवस राजा आपल्या गावात येणार, आपलं गाव असंच राहू द्या म्हणला. असंच म्हणजे रोडवरचे बल्ब फुटलेले, गावातल्या गटारी रस्त्याहून चाललेल्या, राजाला बघू द्या म्हणला असंच. गावातले राजकर्ते जागे झाले म्हणले अरे ह्यानं काय खरं नाही म्हणे, सगळं गावाचा विकास झाला, आता यानं काय मागितलं होतं? फक्त राजा धरला. मी विचारतो त्या 1 लाख पगारीवाल्यानं किती झटल्यावर एवढं मिळेल त्याला? ह्याच्या पायी म्हणलो शिकलेले सुद्धा हुशाराला पाणी पाहिजे होते. फक्त राजाला स्वीकारलं, बाकीचा मोह टाकून देऊन तर सगळं अनायासे मिळालं. तसं ज्यांनी देव धरला त्याला बाकीचं सगळं अनायासे मिळालं. महाराज येते अंगावसती लक्ष अंतरी देवे धरिले ठाणे. आपण येती तयाच्या पुणे जाणे येणे फुंटे वस्तीचे हरीचे नाम सकल पुण्य सकल धर्मा, हरीचे नाम सकल पुण्य सकल धर्म येत्यंगावसती लक्षणे कात्र अंतरी देवे धरिले ठाणे. परिणाम आपणची येती तयाच्या गुणे. देवामुळं सगळे आले, देव भाग्य घरा येती संपत्ती त्या सकाळा. सगळं आलं की नाही देवाच्या माग? योग भाग्य घरा येती सर्व शक्ती चालत. कशासाठी बोलतो हे? वर्म हाती आलं म्हणजे भाव. आणि तू का म्हणे? भाव जवळी धरून आणि देव. देव आला म्हणून तया घरी शांती क्षमा दया अष्टमहासिद्धी ओळंगतीद्वारे. आता सगळी संगती लागली पुढची. अष्टमहासिद्धी ओळंगतीद्वारे नवजती दुरी दवडिता. सगळे दैवी गुण आले, अष्टमहासिद्धी आल्या. अष्टमहासिद्धीनाथ महाराजांनी भागवतामध्ये सांगितलेले आहे, अनिमा महिमा लगिमा प्राप्ती प्रकाशा ईशिता वशिता कामावशिता या 8 महासिद्धी आहेत. 10 मध्यम सिद्धी आहेत, दूरदर्शन दूरश्रवण दूरस्पर्श मनोजय परकाया प्रवेश वगैरे वगैरे या 10 मध्यम सिद्धी आहेत आणि 5 कनिष्ठ सिद्धी आहेत. आता 8 महा आल्या म्हणल्यावर मध्यम आणि कनिष्ठ आल्याच की. कलेक्टरचा चार्ज मिळाला म्हणल्यावर तहसीलदारचा आणि ग्रामसेवकाचा मिळालाच की हो. तसं त्या भक्ताला सर्व सिद्धी प्राप्त होतात पण ते भक्त त्याचा स्वीकार करीत नाहीत. त्या दिवशी बोललोय आपण सावनगावात, सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काय, संसार तो तयांचा दास, मोक्ष तो पाहत सेवास, रिद्धी सिद्धी देशवटा त्रास, न शिवती या सवैष्णव. भक्तांनी कधी सिद्धी आपल्या हित आपल्यासाठी वापरली नाही, जगाच्या हितासाठी वापरली. ज्ञानोबरांनी रेडा स्वतःची महिमा वाढावी म्हणून नाही, तिथल्या विप्रवृंदांचा अभिमान जावा म्हणून बोलवला.
जगत कल्याणासाठी संत आपली सिद्धी वापरतात, स्वतःसाठी नाही. म्हणून अष्टमहासिद्धी वळंगतीद्वारे नवजती दुरी दवडिता तिथे दुष्टगुण न मिळे निशेष चैतन्याचा वास झाला माझी. तिथं दुष्टगुण शोधून सापडत नाही. हो तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण. साखरेचा मोठा खडा घेतला, चांगला इटवणी इट इट काय म्हणतात विट, त्या विटेसारखा मोठा खडा घेतला, कुठल्या बाजूनं सपक लागतो होतो. सर्वांगी साखर, तसं संत महापुरुषाकडं कुठलाच दोष नाही. म्हणून साधूला निर्मळ म्हणत नाहीत, अमल म्हणतात. अमल भागवतामध्ये जेव्हा जेव्हा साधूच्या पावित्र्याचं वर्णन आलं तेव्हा तेव्हा निर्मळ नाही, अमल शब्द आला. अमल तथा परमहंसानाम मुनीनाम अमलात्मनाम, अमल शब्द आला. अमल अमल म्हणजे निर्मळ, म्हणजे घाण होऊन पुन्हा स्वच्छ झाल्यावर निर्मळ. पण अमल म्हणजे जे कधी मलिन झालंच नाही. साधूचं हृदय कधी मलिन होतच नाही. म्हणून तेथे दुष्टगुण न मिळे निशेष चैतन्याचा वास झाला माझी. कारण तुका म्हणे चित्त करावे निर्मळ येऊन उपाय. देव त्यांच्या हृदयात आले आणि देव आल्याचा परिणाम संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ. त्यांचं सदा सर्व काळ चित्त संतुष्ट आहे. संतुष्ट सततम योगी, जे सतत संतुष्ट आहेत, सतत आहेत ना आपली संतुष्टी डगमगते महाराज. मनासारखं झालं की आपण संतुष्ट असतो, मनाच्या विपरीत झालं की असंतुष्ट होतो. पण संत जीवनाचा जर विचार केला ते कधीच त्यांची संतुष्टता हलू देत नाही. संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ. तुटली हळहळ त्रिगुणाची, त्रिगुणाची बाधा त्यांच्यावर होत नाही. त्रिगुण रहित ज्यांचं जीवन आहे. म्हणले महाराज रजगुण तमगुण रहित व्हावं ठीक आहे, हे सत्वगुण रहित का बर? कारण सत्वगुण सुद्धा बाधतो महाराज. कसा बाधतो? लोकाला वाईट वाटू नये असं बोलावं हा सत्वगुण आहे की? पण लोकाला वाईट वाटल का बाबा म्हणू म्हणू लोकाला आवडल तेच बोलू लागला, हा दोष आहे ना. सत्यच बोललं पाहिजे पण लोकाला वाईट वाटू नये असं बोललं पाहिजे. तैसे साच आणि मवाळ मितले आणि, हे मवाळ रसाळ मितले सांभाळतात लोक पण साच सांभाळत नाहीत. लोकाला जे बरं वाटतं ते बोलतात, खरं बोलत नाहीत. मग आजकालचे कीर्तनकार बिघडायचं कारणच लोक आहेत. माफ करा पण हे खरं बोलतोय मी. कीर्तनकार का बिघडले? म्हणजे कीर्तनकार बिघडले नाहीत, त्यांची बोलण्याची पद्धत बिघडली. आता तर कीर्तनात अभंग म्हणावे, ओव्या म्हणाव्या, श्लोक म्हणावे, सरळ कविता सुरू झाली. आता कीर्तन कविता आणि लोकांनाही ते गोड वाटू लागलं. चांगली गोष्ट आहे पण सांगण्याचा हेतू काय माझा? लोकांना वाईट वाटू नये असं बोललं पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की लोकाला जे आवडतं तेच बोलावं. अनुद्वेग करम वाक्यम सत्यम, हे महत्वाचं आहे. प्रिय हितम चयत, दोन गोष्टी आहेत, हिताचं सांगावं खरं सांगावं पण दुसऱ्याला उद्वेग होणार नाही असं सांगावं, हा सत्वगुण आहे. पण बऱ्याच वेळेला सत्वगुण सांभाळता सांभाळता त्याचा लोभ तयार होतो, म्हणून सत्वगुण अवघड आहे. त्या जंगलात सापडलेलं हरणाचं पिलू जड भरताना सांभाळणं हा सत्वगुण आहे. पण तो सत्वगुण असा फाश्यात अडकावला महाराज जड भरताला की त्या हरणाचा त्यांना मोह झाला, लोभ झाला. परिणाम मोक्षाचा अधिकारी पण हरिण होऊन जन्माला यावं लागलं. म्हणून सत्वगुण सुद्धा मागं पडला पाहिजे. म्हणून त्रिगुणरहित संत आहेत, त्रिगुणाबाधित त्यांची अवस्था आहे. म्हणून काय तुटली हळहळ त्रिगुणाची. मग म्हणले महाराज त्रिगुण संपले तर मग त्यांचं चलायचं कसं सगळं? तुकोबर आहे बोलले तुका म्हणे त्यांचा देव सर्व भार चालवी कामार होण्या. कसा चालवतो एकच मिनिटात सांगणार आहे पण मधली चाल झाल्यावर. भक्तीचे ते वर्म यती भक्तीचे ते वर्म यती भक्तीचे ते वर्म यती
Oh,
चौनी पुरगा पुढं लालबाची वाडी पाठीमाग अष्टमाची Thank you.
भक्तांचा सर्व भार देव चालवतो. सर्वांना याबद्दल चिंतन माहीतच आहेत. अनन्यास चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं तेषां अहम समुद्धरता मृत्यु संसार सागरा. भगवान बोलतात की नाही, ये तु सर्वाणी कर्माणी मयि सन्यस्य मत्परा अन्येनैव योगेन मान्ध्यायंतु पासते. जे अनन्य भावानं भगवत भक्ती करतात तयाचा योगक्षेमा घवा. मदची पडला पांडवा जयाची या सर्व भावा आश्रयो मी. आपुली तहान भूक नेने तान्हेल्या निकेते माऊलीसीची करणे तैसे अनुसरले जे मज प्राणे दयांचे सर्व मी करे. लहान बाळ असत बर आहे की लहान बाळ असतं की नाही लहान बाळ. हां ठीक आहे. लहान बाळाला स्वतः खावं प्यावं उठावं खेळावं काही कळत नाही, त्याचं सर्वस्व आई करते. तसं भक्ताचं सगळं मी करतो म्हणे. आपुली तहान भूक नेने बाळ तया तान्हेल्या निकेते माऊलीसीची करणे तैसे अनुसरले जे मज प्राणे तयांचे सर्व मी करी. एक वटुनी जी क्षणी अनुसरले गा माझ्या वाहणी तेव्हाची तयाची चिंतवणी मजची पडली तिही जे जे करावे तयाचे मजची पडले आघवे जेवी अजात पक्षाची निजीवे पक्षिणी जीए. एखाद्या भक्ताच्या घरी काही काम पडलं की चिंता देवाला. हुंडी त्या मेहताची अंगे भरी कथा अनेक आहेत. आपण सर्व ज्ञात मंडळी आहात. सगळ्या भक्तांचा भार देव चालवतो महाराज. म्हणजे महाराज त्यात काय विशेष आहे? सगळ्या जगाचाही भार चालवणारा कोण आहे? देवच आहे. मग भक्ताचा चालवतो त्यात काय विशेष? तेवढं विशेष सांगतो आणि थांबतो. जगाचा भार चालवतो ते मालक होऊन. बरोबर आहे ना? गतीर भरता ते पुढचं नाही पाहिजे आता. पण गती ही सोडून द्या. भरताय जगाचा भरताय भरण पोषण करणार आहे. पण प्रभू संगती लागली पाहिजे. जगाचं भरण पोषण करतो पण मालक होऊन. तो मी जगाचा नाथू सगळ्या जगाचं भरण पोषण करणारा तो परमात्मा नाथ आहे मालक आहे समर्थ आहे. तुम्ही जगाचा मालक आहे जगाचं पोषण करणारा असं देव बोलतात. पण भक्ताचं पोषण करताना मालक होऊन नाही. थोडक्यात बोलायचं झालं श्रीमंत माणूस काही गोरगरिबांनाही सांभाळत असतो आणि घरी आलेल्या महाराजालाही जीव घालतो. फरक आहे की नाही? पण काय फरक आहे हो? तर फरक असा आहे की त्यांना जीव घालताना मी मालक आहे आणि हे माझे सेवक आहेत असं म्हणून जीव घालतो. पण गुरु त्याच्या घरी आले तर त्यांचा सेवक होऊन त्यांची सेवा करतो. तसं जगाचा मालक होऊन देव जगाला सांभाळतो. पण भक्ताच्या घरी मात्र चालवी कामार होनिया त्यांचा सेवक होऊन त्यांची सेवा करतो. अनेक प्रसंग आहेत असे. असे भक्ताची घरी कामे श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व कामे ही करीतो. स्वकरे चंदन घासे गंगेचे पाणी कावडी भरितो. केलं की नाही भगवंतांनी सगळं? अनेक भक्तांच्या घरी केलं. घरी गेल्यावर अभंग बघून घ्या. आता पाठच आहे तुम्हाला उंचनीचे काही निष्ठे भाव भक्ती. मग कोणाकोणाच्या घरी काय काय केलं? दाशीपुत्र कन्याविद्राच्या बक्षी दादाशी चर्मरंगू लागे रोहिदास असंख्य सगळा अभंगच आहे. तू का म्हणे त्यांचा देव सरोवर चालवी कामार त्यांचा भार वाहे माथा करी योगक्षेम चिंता योगक्षेम त्यांचा जाणे वाटदावी करी धरुनिया.
महाराज बघितले की पाट दावी आपलं काम आहे, पाठमोर व्हायचं आणि पळायचं, पण देव मात्र वाट दावी करी धरुनिया असा हा भगवान आहे. म्हणून हे सगळं त्या भक्ताला प्राप्त झालं, पण कशामुळं? भक्तीचे ते वर्म जयाची हाती हे चरण सगळ्याला लागतं. एकदा लावतो आणि थांबतो. भक्तीचे ते वर्म जयाची हाती तया घरी शांती क्षमा दया, भक्तीचे ते वर्म जयाची हाती अष्टमहासिद्धी उळंगती द्वारी, भक्तीचे ते वर्म जयाची हाती तेथे दुष्टगुण न मिळे निःशेष, भक्तीचे ते वर्म जयाची हाती चैतन्याचा वास झाला माझी, भक्तीचे ते वर्म जयाची हाती संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ, भक्तीचे ते वर्म जयाची हाती तुटली हळहळ त्रिगुणाची, भक्तीचे ते वर्म जयाची हाती तो का म्हणे त्यांचा देव सर्वभार चालवी कामार होऊनी या. ते भक्तीचं वर्म ज्यांना हाती सापडलं, अशा एका वारकऱ्याच्या गोड जीवनाच्या निमित्तानं आपण इथं एकत्रित आलेलो आहोत. त्यांच्या चरणी ही सेवापुष्प समर्पित करत असताना त्यांच्या कृपेनं, भगवंताच्या कृपेनं, साधुसंतांच्या कृपेनं आपल्यालाही निष्ठावंत भाव आपल्या हृदयात प्रगट व्हावा, दृढ भाव प्रगट व्हावा, अर्थात भक्तीचं वर्म आपल्याला प्राप्त व्हावं, एवढी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. तुझे देणे तुझ्या समर्पणी पाई झालो उतराई पंडुंगा सेवेमध्ये जमाधरा कृपा करा शेवटी. भक्तीचे ते वर्म जयाची हाती तया घरी शांती क्षमा दया, अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी नवजती दुरी लवणिता, तेथे दुष्ट गुण न मिळे निशेष, चैतन्याचा वास झाला माझी, संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ, तुटदी हळहळ त्रिगुणाची, अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी नवजती दुरी दवडिता, तू का म्हणे त्यांचा देव सर्वभार चालवी कामार होऊनिया. अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी नवजती दुरी दवडिता झालेली सेवा प्रभूचरणी समर्पित करून तुम्हा सर्व श्रोते सज्जनांच्या चरणी मस्तक ठेवतो. सर्व परिवाराला भगवंतानी भक्ती ज्ञान वैराग्य असंच पुन्हा प्राप्त व्हावं, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. शरीराला अकल्प आयुष्य होत नाही, पण त्या कुळाला अकल्प आयुष्य व्हावं, म्हणजे या कुळात असाच वारकरी पुढे जन्मत राहावा आणि हे कुळ वारकऱ्याचं कुळ म्हणून प्रसिद्ध व्हावं, या अर्थाने अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या सकाळा हरीच्या दासा, एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या चरणी मस्तक ठेवतो.